श्री प्रल्हाद राय झुलेलाल ट्रस्ट, श्री पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट पनवेल, नवी मुंबई प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघटना आणि आम्ही रक्तदाते पनवेलचे यांच्यातर्फे रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. श्री पूज्य सिंधी पंचायत झुलेलाल मंदिर विश्राळी नाका पनवेल येथे रविवारी सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आयोजक ॲडव्होकेट मनोहर सचदेव, अमोल साखरे यांच्यासह पत्रकार संजय कदम व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. त्या निमित्ताने आरोग्य तपासणीसह सेल्फी पॉइंट उभारण्यात आली होती. यावेळी मनोहर सचदेव यांनी केलेल्या आवाहनाला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. तर आयोजक अमोल साखरे यांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल पनवेलकरांचे कौतुक केले व आगामी 5 जानेवारी 2025 रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या रक्तदान शिबिराला सुद्धा असाच प्रतिसाद द्यावा असे आवाहन केले. श्री प्रल्हाद झुलेलाल ट्रस्ट पनवेल, श्री पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट पनवेल, नवी मुंबई प्रिंट अँड डिजिटल जर्नलिस्ट असोसिएशन आणि आम्ही रक्तदाते पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन पूज्य सिंधी पंचायत हॉल येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आज आतापर्यंतचा फ्लो बघता 3 वाजेपर्यंत 100च्या आसपास रक्तदाते रक्तदान करून जातील. या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की या पूज्य सिंधी पंचायत हॉलमध्ये स्वच्छता, टापटीपणा आणि रक्तदात्याला आवश्यक असलेलं वातावरण हे असल्यामुळे आमचे रेग्युलर रक्तदाते आहेत हे दर 3 महिन्याची वाट बघतात आणि इथे रक्तदान करत असतात. या रक्तदान शिबिराबरोबरच आज हेल्थ चेकअप आपण ठेवलेला आहे, त्या अंतर्गत ECG, ब्लड प्रेशर आणि रक्त शर्करा ही आपण चेक करत आहोत. रक्तदात्यांचं सहकार्य आणि सामान्य जनतेचं सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभत आहे आणि हे रक्तदान शिबिर याच्यावरच अवलंबून आहे की कशाप्रकारे आपल्याला रक्तदाते आणि सामान्य नागरिक आपली हेल्थ तपासणी करतात त्याच्यावर अवलंबून आहे. पुढील रक्तदान शिबिर हे आपण 5 जानेवारी रोजी ठेवलेलं आहे, तरी रक्तदात्यांनी त्यावेळीसुद्धा असाच प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.